नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं वीकेंड ट्रॅव्हल या चॅनलवर। पुण्याहून मुंबईला जाताना सोमटणे फाट्याजवळ डावीकडे आपल्याला एका टेकडीवर असलेल्या गणपतीच्या भव्य मूर्तीचे दर्शन घडते। हे आहे बिर्ला गणपती मंदिर। पार्किंगसाठी येथे प्रशस्त अशी जागा उपलब्ध आहे। मंदिरापर्यंत जाण्यासाठी 179 पायऱ्या चढाव्या लागतात। मंदिराच्या पायऱ्या प्रशस्त आणि उंचीला कमी असल्यामुळे पायऱ्या वर चढून जाताना दम लागत नाही। पुणे मुंबई महामार्गावरील सोमटणे फाट्यावरून सुमारे 4 किलोमीटरवर शिरगाव येथे श्री साईबाबांचे मंदिर आहे। मंदिराच्या रस्त्याला जाताना प्रथमच डाव्या हाताला एका छोट्याशा डोंगरावर गणपतीची भव्य मूर्ती लक्ष वेधून घेते। बिर्ला उद्योग समूहाच्या वतीने 72 फूट उंचीची श्री गणेशाची मूर्ती उभारण्यात आली आहे। अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने सिमेंट कॉन्क्रीटमध्ये ही मूर्ती उभारली आहे। मूर्तीवर तांब्याचा मुलामा आहे। या मूर्तीची निर्मिती 16 एकर जागेत झाली आहे। मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आणि शांत आहे।
या ठिकाणावरून देवरोडचा काही भाग व आजूबाजूचा परिसर छान दिसतो. मित्रांनो, या ठिकाणाला तुम्ही एकदा तरी अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.